माझ्या हॅपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण करवंदाचं लोणचं शिकूया। कच्ची करवंद आहे ही करवंद आपण व्यवस्थित पाण्यामध्ये 2-3 वेळा धुवून घ्यायची, म्हणजे त्यातील चिक निघून जातो, त्यामधील कचरा वगैरे स्वच्छ होतो। करवंद धुतल्यानंतर फॅन खाली मी अशी वाळवून घेतली आहे। जर ऊन असेल तर उन्हात ती तुम्ही वाळवू शकता। लोणच्यासाठी मी इथे 1 लिटर मोहरीचं तेल घेतलेलं आहे, ते मी गरम करून घेते आणि लोणच्यासाठी वापरायचं म्हटल्यावर ते भरपूर थंड होऊ द्यायचं, त्यानंतर लोणच्यात ते टाकायचं आहे। करवंद धुवून स्वच्छ आणि वाळवून घेतलेली आहे। आता आपण ती चाकूच्या साहाय्याने कापून घेऊ। अशा प्रकारे ह्या करवंदाचे 2 भाग करायचे। तुम्हाला वाटलं तर तुम्ही 4 सुद्धा करू शकता। अशा प्रकारे हे भाग करायचे। करवंदाचे विळीच्या साहाय्याने पण तुकडे करता येतात। इथे मी लोणच्यासाठी लसूण सोललेला 1 वाटी घेतलेला आहे, तो गरम तेलामध्ये तळून घ्यायचा लालसर होईपर्यंत। तळलेल्या लसणामुळे आपल्या लोणच्याला छान स्वाद येतो, पण हे तळलेलं लसूण थंड होऊ द्यायचं। करवंद पूर्ण कापून झालेले आहेत, त्याचे 2-2 भाग केलेले आहेत। जर त्यातील बिया असतील तर त्या तुम्ही काढू शकता, मी तशाच ठेवलेले आहे। आणि वरती त्याला देठ असतं ते सुद्धा तुम्ही काढून टाका। कापलेल्या करवंदामध्ये 2 चमचे हळद टाकायची, त्यानंतर 8 चमचे खायच्या पोह्याच्या चमच्याने मीठ टाकायचं। मीठ हे मी थोडं तव्यावर भाजून घेतलेलं आहे आणि ते करवंदामध्ये टाकायचं। त्यानंतर 2 चमचे मेथी पावडर टाकायची, मेथी भाजून घेतली आहे। त्यानंतर 4 चमचे आपलं धणे पावडर टाकायचं। त्यानंतर 4 चमचे जिरे पावडर टाकायचे। जिरे हे मी भाजून नंतर त्याची पावडर केलेली आहे। त्यानंतर करवंदामध्ये हा रामबंधू 100 ग्रॅम तयार मसाला आहे, तो 2 पॅकेट आणले होते 50-50 ग्रॅमचे, ते टाकायचे। त्यानंतर आपण जो तळलेला लसूण होता तो तेलासहित तो लसूण टाकायचा आणि हा सगळा मसाला करवंदाला व्यवस्थित लागला पाहिजे असा मिक्स करायचा। छान खालीवर करून प्रत्येक करवंदाला मसाला लागला पाहिजे। त्यानंतर हे जे थंड तेल केलं होतं ते तेल आपण ह्या मिक्स मसाल्यामध्ये अर्ध टाकायचं, अर्ध आपण नंतर टाकू। असं चमच्याच्या साहाय्याने अर्ध तेल टाकून घ्यायचं। अशा पद्धतीने ते टाकायचं आणि तेल पण करवंदामध्ये मिक्स करायचं, ते दिसायला असं दिसेल। त्यानंतर ह्यामध्ये 5 चमचे काश्मीरी लाल तिखट टाकायचं, त्यामुळे करवंदाचा लोणच्याला छान लाल कलर येतो, दिसायला लोणचं छान दिसतं। हा सर्व मसाला आपण व्यवस्थित मिक्स करू। लोणचं करताना सगळ्या गोष्टी कोरड्या ठेवायच्या। मी भरणी छान कोरडी करून घेतली आहे आणि हा करवंदाचं लोणचं मी भरणीमध्ये भरून ठेवते आहे। त्यानंतर वरून जे उरलं होतं आपलं तेल ते मी त्यामध्ये ओतत आहे। वरपर्यंत तेल ओतून घ्यायचं। तेल ओतलेलं हे 1-2 दिवसांनी वरतीपर्यंत दिसणार। भरणीच्या आजूबाजूचा मसाला पुसून घ्यायचा आणि झाकण लावून घ्यायचं आणि ह्या लोणच्याला रोज एकदा फिरवायचं। 8-10 दिवसानंतर आपलं लोणचं तयार होईल। किती सुंदर दिसत आहे आपलं लोणचं।
तुम्ही कैरीचं आणि लिंबूचं लोणचं टाकत असाल, ह्यावेळेस तुम्ही करवंदाचं पण लोणचं ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.